चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। आज मी तुम्हाला नॉनव्हेज खाणाऱ्या लोकांसाठी एक रेसिपी दाखवते, ते म्हणजे शीख कबाब चिकनची। तुम्हाला सगळ्यांना खूप आवडतात मला माहिती आहे, पण हे चिकनचे शीख कबाब आपण होममेड पद्धतीने कसे करायचे ते मी तुम्हाला दाखवणार आहे। तर सुरुवात करूया। होममेड शीख कबाबसाठी मी इकडे 500 ग्रॅम बोनलेस चिकन घेतलेले, ते आपण आधी मिक्सरला ग्राइंड करून घेऊया, कारण आपल्याला इथे पूर्णपणे ते छान असं स्मॅश झालं पाहिजे। तर आपण हे भांडं काढून घेऊया इकडे, आणि इथे मी चिकनचे पीसेस घेतलेले आहेत ते आपण मिक्सरमध्ये टाकूया। ह्याच्यातलं पाणी पहिल्यांदा सगळं छानपैकी गाळून घ्यायचं आहे, हे ड्राय पाहिजे, हे महत्त्वाचं आहे। आणि आता आपण हे ग्राइंड करूया। अजून थोडं व्हायला पाहिजे, तर आपण पुन्हा छान करून घेऊया। बघूया आता तरी झालंय का? येस, आता झालेलं आहे। आता आपण हे काढून घेऊया, आणि आता हे जे चिकन आहे मॅश केलेलं ते ह्याच्यात घालूया। आता आपण ह्याच्यामध्ये एक अंड फोडून घालूया, त्यानंतर 1 टेबलस्पून धणा जिरा पावडर, 1 टेबलस्पून गरम मसाला, अर्धा टीस्पून हिंग, अर्धा टीस्पून हळदी पावडर, 1 टेबलस्पून मिक्स मसाला। तुमच्याकडे जो पण साठवणीतला मसाला असेल तो घाला, नसेल तर तुम्ही लाल मिरची पावडर पण घालू शकता, चिकन मसाला पण तुम्ही यूज करू शकता, मीठ चवीप्रमाणे, कोथिंबीर तुम्हाला आवडेल तशी, 4 टेबलस्पून चण्याचं पीठ। आता हे सगळं छानपैकी मिक्स करायचंय। आता आपण ह्यात घालूया 1 टीस्पून तेल, टीस्पूनच घालायचंय, जास्त नाही घालायचंय, आणि ह्याला हे लावूया। छान मिक्स झालेलं आहे। आता आपण ह्याचे होममेड शीख कबाब करून घेऊया। त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तेल गरम करत ठेवायचं आहे। तर आपण तेल गरम करूया, शॅलो करणार आहोत त्यामुळे थोडंसंच तेल घालायचं आहे, जास्त नाही घालायचं आहे। आता हे छानपैकी मिक्स करते आहे मी, मिक्स झालेलं पण आहे, पण मी नेहमी काय करते, आलं लसूण क्रश वापरते, पण आज मी इथे वापरणार आहे आलं लसूणची पेस्ट। तर आपण इथे घालूया 1 टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट। चिकन म्हटलं की आलं लसूण हे पाहिजेच, मग तुम्ही क्रश घाला किंवा मग पेस्ट घाला। आता हे पुन्हा आपण छान मिक्स करून घेऊया। तेलही तापलेलं आहे आणि आपलं हे मिश्रण पण तयार आहे। आपण काय करायचं, छोटा गोळा घ्यायचा आहे, त्याचा असा रोल करायचा आहे, जेवढा पातळ रोल करता येईल तेवढा रोल करायचा आहे। आणि जर तुमच्याकडे शीख असेल तर त्या शीखला ते सगळं चिकटवून टाकायचं आहे, आणि असे आपण छोटे छोटे रोल करणार आहोत। अशा प्रकारे आपण बाकीचे पण करून घ्यायचे। आता हे आपण दोन्ही साइडने छानपैकी शॅलो फ्राय करून घ्यायचे। हे तुम्ही अजून थोडेसे मोठे केले तरी चालतील, आणि मग त्याचे तुकडे केले तरीही चालणार आहेत। आणि दोन्ही साइडने छान असं खरपूस रंगावर आपण ते छान असे फ्राय करून घ्यायचे, शॅलो फ्राय। चिकन आहे मॅश केलेलं आहे त्यामुळे ते पटकन शिजणार आहे, बोनलेस आहे। आणि दुसऱ्या साइडनी पण छान होऊन द्यायचे। एका साइडने झालेले आहेत, दोन्ही साइडनी झालेले आहेत। आता आपण हे काढून घ्यायचे। तर आपण गॅस बंद करूया आणि हे टिश्यू पेपरवर काढून घेऊया। बघितलं ना, तुम्हाला शीखची गरज नाही आहे, तुम्ही असे पण हे कबाब करू शकतात। आणि असं नाही आहे की तुम्हाला हाच शेप करायला पाहिजे, तुम्ही राऊंड दिला तरी चालेल, मोठा राऊंड शेप दिला तर तुम्हाला बर्गर पॅटी पण होऊ शकते। हे मी काढून घेते आधी, आणि हे पुदिनाच्या चटणीबरोबर हे खूप छान लागतात। गरमागरम होममेड शीख कबाब तयार आहे, कारण ह्याच्यासाठी तुम्हाला शिग्याची गरज नाही आहे, असे पण तुम्ही घरी करू शकतात। म्हणजे काय करतो ना आपण, कधी कधी ऑफिसमधनं येता येता बघतो की आपल्याजवळ शीख कबाब आणि तंदुरी वगैरे मिळतात, की चल रे आज एक शीख कबाब देऊन टाक, पण आता हे करायची गरज नाही आहे। सकाळी ह्याला सगळं मॅरिनेशन करून ठेवून द्या, आणि ऑफिसमधनं आल्यावर गरमागरम करून खा। त्यामुळे हे तुम्ही करायचं आहे, एन्जॉय करायचं आहे, आणि मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे, आणि रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे।